नमस्कार मित्रांनो, आम्ही तंत्रस्नेही या यूट्यूब चॅनलवर आपले हार्दिक स्वागत आहे। बघा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण नॉन कॉपीराइट व्हिडिओ आणि ऑडिओ कशा प्रकारे डाउनलोड करायचे हे सविस्तर माहिती पाहणार आहोत स्टेप बाय स्टेप। त्यासाठी हा व्हिडिओ संपूर्ण बघा आणि व्हिडिओ जर शेवटी आवडला तर लाईक करायला काही कसर करू नका। चला तर व्हिडिओ सुरू करूया। तर बघा, व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी विनंती, आपण जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर माझं चॅनल सबस्क्राइब करण्यासाठी खाली दिलेल्या सबस्क्राइब या लाल बटनवर क्लिक करा आणि समोरील बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला नवनवीन अपडेट मिळत राहतील। तर बघा, आपल्याला कुठलेही ऑफिशियल यूट्यूबसाठी जर व्हिडिओ बनवायचा असेल आणि त्याच्यामध्ये जर आपल्याला म्युझिक किंवा काही ऑडिओ किंवा व्हिडिओ टाकायचा असेल, जर तो आपण सरळ डाउनलोड करून तो जर टाकला तर त्याला कॉपीराइट क्लेम येऊ शकतो। तर आपल्याला त्यासाठी नॉन कॉपीराइट म्हणजे फ्री म्युझिक किंवा नॉन कॉपीराइट ऑडिओ असणं गरजेचं आहे। तर नॉन कॉपीराइट व्हिडिओ किंवा ऑडिओ हे आपल्याला कसे डाउनलोड करता येतील ते आपण आता पाहणार आहोत। तर त्यासाठी सर्वप्रथम आपण आपल्या यूट्यूबवरूनच हे सगळं डाउनलोड करता येते। तर आपण यूट्यूब ओपन करायचं। यूट्यूब आपलं ओपन झाल्यानंतर आता बघा, इथं आपल्याला काय करायचं आहे, सरळ आपल्याला इथं या सर्च ऑप्शनवर क्लिक करायचं। इथं आपल्याला नॉन कॉपीराइट अशा प्रकारे आपल्या इथं लिहायचं आहे, नॉन कॉपीराइट ऑडिओ अशा प्रकारे आपल्या इथं लिहायचं आहे। आता आपल्याला हे सर्च करायचं आहे, नॉन कॉपीराइट ऑडिओ। आता आपल्याला नॉन कॉपीराइट ऑडिओ आपण लिहिले तर आपल्याला खूप सारे नॉन कॉपीराइट ऑडिओ इथं आपल्याला या यूट्यूबवर उपलब्ध होतात। आपण इथूनच आपण ते डाउनलोड करू शकतो। तर बघा, आता इथं सर्च होत आहे। तर बघा, आता हे नॉन कॉपीराइट व्हिडिओ इथं सगळे आता हे सर्व इथं आलेले आहेत। आता आपल्याला हे फ्री आहेत, हे आपण कुठे वापरले तर याला कधीच कॉपीराइटचा क्लेम येणार नाही। तर आता काय करायचं, आपण आपल्याला जे याच्यातील समजा आपण वाजून पाहायचं, जे आपल्याला आवडलं ते म्युझिक आपण घेऊ शकतो। आता समजा आपल्याला हे पहिलंच आता व्हिडिओ आवडलेला आहे, तर आता हा व्हिडिओ आहे। आता हे आपल्याला ऑडिओ पाहिजे, तर आपण पहिले याला काय करायचं, याला असं आपण इथं कॉपी करून घ्यायचं, म्हणजे शेअर ऑप्शनवर क्लिक करायचं। आपण याला इथं आपण शेअर ऑप्शनवर क्लिक केलं की याला खाली आपल्याला हे कॉपी येते, कॉपी लिंक करायचं आपण। आता कॉपी लिंक केला, आता आपण बॅक करायचं। बघा, आता आपण त्या व्हिडिओची लिंक कॉपी केलेली आहे। आता आपल्याला आता व्हिडिओ डाउनलोड करता येईल किंवा त्याचा ऑडिओसुद्धा आपल्याला डाउनलोड करता येईल। तर आपल्याला क्रोम ब्राउझर ओपन करायचं आहे। क्रोम ब्राउझर आपण ओपन केलं की इथं आपल्याला सरळ क्रोम ब्राउझरमध्ये आपल्याला इथं YouTube to MP3 अशा प्रकारे एक URL टाकायचे। बघा, YouTube to MP3 असं आपल्याला लिहायचं आहे। हे YouTube to MP3 आपल्याला क्लिक करायचं आहे। क्लिक केल्यानंतर इथं आपल्याला वरती येते, त्यावर आपण क्लिक करून ते ओपन करायचं। आता ओपन झाल्यानंतर इथं आपल्याला दोन ऑप्शन आले बघा, एक आलं MP3 आणि एक आलं MP4। आता इथं आपल्याला ते लिंक काय करायची आहे, सर्वप्रथम आपल्याला आता व्हिडिओ पाहिजे का ऑडिओ पाहिजे। आपल्याला जर MP4 हवा असेल तर आपण MP4वर क्लिक करायचं, असं म्हणजे व्हिडिओ डाउनलोड होईल। आणि MP3 जर क्लिक करायचं असं, आपल्याला ऑडिओ जर तो नॉन कॉपीराइट हवा असेल तर आपण MP3वर क्लिक करायचं। आता आपल्याला ऑडिओ जर डाउनलोड करायचा आहे तर आपण इथं लिंक पेस्ट करायची आणि MP3वर आपण क्लिक केलं। आता इथं ते कन्वर्ट होते बघा, म्हणजे ते व्हिडिओचा ऑडिओमध्ये, म्हणजे आपण आता तो नॉन कॉपीराइट जो व्हिडिओ आपण डाउनलोड केला त्याचा आता इथं डाउनलोड ऑप्शनवर जर क्लिक केला तर तो ऑडिओ आपला इथं डाउनलोड होतो। तर बघा, आता डाउनलोड सुरू झाला बघा, डाउनलोडिंग फाईल डाउनलोड सुरू होत आहे। अशा प्रकारे आपण हे नॉन कॉपीराइट म्युझिक आपण डाउनलोड करू शकतो। तो त्याचा व्हिडिओ किंवा ऑडिओ आपल्याला हवा तसा आपण इथं डाउनलोड करू शकतो। तर अशा प्रकारे आपल्याला समजलं असेल, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका। धन्यवाद।